नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय बारामतीमध्ये भरलं एक TC कॉलेजच्या पाठीमागे न्यू लंडन ब्रिज. तर चला बघूया कसं किती खास आहे आणि किती मस्त त्याने बनवलंय. तर फर्स्ट टाइम चाललोय, तर चला तुम्हाला एक्सप्लोर करतो मी सगळं ते लंडन. मित्रांनो, आता आपण फायनली आलोय लंडन ब्रिजला आणि सगळ्यात पहिल्यांदा म्युझिक ते चालू आहे. तर लोकेशन बघू शकता, इथं TC कॉलेज आहे आणि TC कॉलेजच्या इथं एकदम समोर हे या मैदानावरती हे असं एक्झिबिशन बनवलं आहे. तर चला आता तिकीट काढून आत जाऊ. चला.